काही लोकांना मी खूप वाईट वाटतो, पण त्यांना एकच सांगू इच्छितो, जेवढं तुम्हाला वाईट मी वाटतो ना, त्याच्यापेक्षा खूप वाईट आहे मी. नमस्कार मित्रांनो, मी विवेक स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल विवेक एडिट्सला. मित्रांनो, आजच्या आपल्या व्हिडिओचा प्रिव्ह्यू तुम्ही पाहिलाच आहे. जर तुम्हाला अशा प्रकारचा कडक ॲटिट्यूड स्टेटस तुमच्या मोबाईलमधून तयार करायचा असेल तर हा आपला व्हिडिओ पूर्ण बघा. मी या व्हिडिओमध्ये अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही अशा प्रकारचा कडक ॲटिट्यूड स्टेटस तुमच्या मोबाईलमधून कसा तयार करू शकता ते सांगितलं आहे. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला जर फर्स्ट टाइम भेट देत असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूचे जे बेल आयकॉन आहे त्याला ऑलवरती सेट करा, म्हणजे तुम्हाला आपल्या नवीन व्हिडिओच्या अपलोडचे नोटिफिकेशन लगेच मिळून जाईल. आणि मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केले त्याची डाउनलोड लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. मित्रांनो, त्या मटेरियलला एक पासवर्ड आहे, तो पासवर्ड तुम्हाला व्हिडिओमध्ये कुठेही दिसू शकतो. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. आणि मित्रांनो, त्या लिंकवरून मटेरियल डाउनलोड करण्यास तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे आणि टेलिग्राम चॅनलचं नाव तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर दिसत असेल. तर मित्रांनो, तुम्ही टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन व्हा, तिथून तुम्हाला आपलं मटेरियल अगदी सोप्या पद्धतीने डाउनलोड करता येईल. तर चला मित्रांनो, जरा वेळ न घालवता सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओ एडिटिंगला. तर मित्रांनो, सगळ्यात आधी तुम्हाला आपल्या AlightMotion ॲपमध्ये आपलं बीटमार्क प्रोजेक्ट आणि शेक इफेक्ट एक्सएमएल फाईल इम्पोर्ट करून घ्यायचे. या दोन्हीची डाउनलोड लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. जर तुम्हाला AlightMotion ॲपमध्ये एक्सएमएल फाईल इम्पोर्ट करता येत नसतील तर त्यावरही मी एक व्हिडिओ बनवला आहे, त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन. तर सगळ्यात आधी तुम्हाला आपलं AlightMotion ॲप ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर प्रोजेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे, बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचं आहे. त्यानंतर प्लसवाल आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओवरती जायचं आहे, व्ह्यूवरती जायचं आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, मी तुम्हाला मटेरियलमध्ये आपले जे लिरिक्स आहेत ते ऑलरेडी ॲनिमेट करून दिलेले आहेत, ती क्लिप तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचं आहे. हा व्हिडिओ इथे ॲड केल्यानंतर मित्रांनो, आता काय करायचं, एकदा ॲरोल ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, प्लसवाला आयकॉनवरती जायचं, इमेज आणि व्हिडिओवरती जायचं, व्ह्यूवरती जायचं आहे. आणि त्यानंतर आपली जी मॉडेलची इमेज आहे ती तुम्हाला इथे ॲड करायची आहे. याला 3 डॉटवरती क्लिक करून फुल स्क्रीन करायचं आहे आणि त्यानंतर एकदम एंडिंगपर्यंत जाऊन या ऑप्शनवरती क्लिक करून याला इथपर्यंत असं स्ट्रेच करायचं आहे. त्यानंतर या ॲरोल ऑप्शनवरती एकदा क्लिक करायचं आहे, या ऑप्शनवरती क्लिक करून याला इथे ट्रिम करून घ्यायचं आहे, म्हणजे स्प्लिट करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला इथेच थांबायचं आहे. या इमेजवरती क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं आहे, ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे, ऑपेसिटी आणि विजिबिलिटीमध्ये जाऊन ब्लिंक इफेक्ट सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, याची फ्रिक्वेन्सी आपल्याला फुल वाढवून घ्यायची आहे. त्यानंतर इथनं बॅक घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, इथेच थांबून प्लसवाला आयकॉनवरती जायचं, इमेज आणि व्हिडिओवरती जायचं आहे. आणि त्यानंतर मी एक तुम्हाला ही वाली व्हिडिओ दिला आहे, ओरली इफेक्टचा आहे मित्रांनो, तो तुम्हाला इथे ॲड करायचा आहे. याला ब्लेंडिंग आणि ऑपेसिटीमध्ये जाऊन लाईटिंगमध्ये जाऊन स्क्रीन करायचं आणि बॅक घेऊन या एकदा ॲरोल ऑप्शनवरती क्लिक करून या ऑप्शनवरती क्लिक करून याला ट्रिम करायचं आहे. त्यानंतर वापस त्याच बीटमार्कवरती जायचं आहे, प्लसवाला आयकॉनवरती जायचं, इमेज आणि व्हिडिओवरती जायचं आहे. आणि मी एक तुम्हाला शॅडोची पेन जी दिली आहे ती तुम्हाला इथे ॲड करायची आहे. याला 3 डॉटवरती क्लिक करून फुल स्क्रीन करायचं आहे आणि एकदम एंडिंगला जाऊन यालाही असं स्ट्रेच करायचं आहे. त्यानंतर वापस त्याच बीटमार्कवरती जायचं, प्लसवाला आयकॉनवरती जायचं, इमेज आणि व्हिडिओवरती जायचं, व्ह्यूवरती जाऊन मित्रांनो ही वाली जी इमोजीची PNG आहे ती तुम्हाला इथे ॲड करायची आहे. याला मूव्हमेंट ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन असं खाली सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथनं बॅक घेऊन याला हे असंच एंडिंगपर्यंत स्ट्रेच करायचं आहे. तर हे करून झाल्यानंतर मित्रांनो, आपल्याला इथनं बॅक घ्यायचं आणि आपली शेक इफेक्ट एक्सएमएल फाईल ओपन करायची आहे. त्यानंतर इथं पहिल्या लेअरवरती क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट्स करायचे. त्यानंतर इथनं बॅक घ्यायचं आहे आणि आपलं बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला या फर्स्ट बीटमार्कवरती जायचं आहे, या इमेजवरती क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं आहे. तर हे करून घेतल्यानंतर मित्रांनो, आता आपल्याला व्हिडिओच्या स्टार्टिंगला जायचं आहे, प्लसवाला आयकॉनवरती जायचं, इमेज आणि व्हिडिओवरती जायचं, व्ह्यूवरती जाऊन मित्रांनो, मी एक तुम्हाला फायर पार्टिकल्सचा ओरली इफेक्ट दिला आहे, तो तुम्हाला इथे ॲड करायचा आहे. त्यालाही 3 डॉटवरती क्लिक करून अशाच प्रकारे फुल स्क्रीन करायचं आहे. या ॲरोल ऑप्शनवरती 3दा क्लिक करायचं, या ऑप्शनवरती क्लिक करून याला इथे असं ट्रिम करायचं आहे. त्यानंतर ब्लेंडिंग आणि ऑपेसिटीमध्ये जाऊन लाईटिंगमध्ये जाऊन स्क्रीन करायचं आहे. त्यानंतर इथनं बॅक घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला आता व्हिडिओच्या स्टार्टिंगला जायचं आहे. त्यानंतर प्लसवाला आयकॉनवरती जाऊन, इमेज आणि व्हिडिओवरती जाऊन, व्ह्यूवरती जायचं आहे आणि तुम्हाला तुमचा लोगो इथे ॲड करायचा आहे. मी माझा लोगो इथे ॲड करत आहे. लोगोला मूव्हमेंट ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन हे कोपऱ्यात सेट करायचं आहे. याला व्यवस्थित छोटं करून तुम्हाला व्यवस्थित सेट करायचं आहे मित्रांनो तुमचा लोगो. त्यानंतर इथनं बॅक घेऊन याला हे असंच एंडिंगपर्यंत स्ट्रेच करायचं आहे. त्यानंतर वापस त्याच व्हिडिओच्या स्टार्टिंगला जायचं आहे, प्लसवाला आयकॉनवरती जाऊन, इमेज आणि व्हिडिओवरती जायचं, व्ह्यूवरती जायचं आहे आणि आपली जी बॉर्डरची PNG आहे ती तुम्हाला ते ॲड करायची आहे. याला हे असंच एंडिंगपर्यंत स्ट्रेच करायचं आहे. तर मित्रांनो, हे करून झाल्यानंतर आपला व्हिडिओ इथे झालेला आहे. आपण व्हिडिओ एकदा प्ले करून बघूयात.
The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपला व्हिडिओ किती कडक झाला आहे. आता काय करायचं आहे मित्रांनो, हे एक्सपोर्टवाला ऑप्शनवरती क्लिक करून एक्सपोर्टवरती क्लिक करून हा आपला व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर धन्यवाद मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. भेटूयात एका लवकरच नवीन व्हिडिओ सोबत.